नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांनो, मी पी ए पठारे, प्रदीप पठारे ॲग्रिकल्चर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी तोडवर्गीय पिकं घेत असतात. ह्या तोडवर्गीय पिकाचं आपण जर सांगितल्याप्रमाणे थोडं व्यवस्थापन जर चांगलं केलं तर निश्चित आपले तोडे जास्त निघतात. तोडवर्गीय पिकाचा थोडा विषय समजून घेऊ. तोडवर्गीय पिकं म्हणजे टोमॅटो असेल, मिरची असेल, शिमला मिरची असेल, वांगे असेल, भेंडी असेल, हे जे तोडवर्गीय पिकं आहेत, ह्या तोडवर्गीय पिकांच्या जेवढे तोडे जास्त होतील तेवढं उत्पादन जास्त निघतं. हे जास्तीत जास्त तोडे वाढण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, एक दोन गोष्टी मी याच्यामध्ये सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, तोडवर्गीय पिकं आपण जर बघितलं तर हे तोडवर्गीय पिकाचे नवीन वेगवेगळे वाण मार्केटमध्ये आलेले आहेत. संकरित वाण आहेत, सुधारित वाण आहेत. ह्या वाणांची म्हणजे ह्या जातींची उत्पादन देण्याची क्षमता खूप आहे. जेवढी उत्पादन देण्याची क्षमता जास्त आहे स्वाभाविकच त्याचं त्याला अन्नही तेवढंच लागतं. म्हणजेच काय, उदाहरणार्थ जर मला सांगायचं म्हणलं तर फॉर एक्झाम्पल टोमॅटोपासून चांगलं नियोजन केलं तर 55-70 टनापर्यंत आपण सहज टोमॅटो काढतो. भेंडीचंही जर चांगलं नियोजन केलं तर जवळजवळ 35-40-50 तोड्यापर्यंत भेंडी चलते, म्हणजे 12-15 टनापर्यंत एकरी भेंडी निघते. म्हणजेच काय, तोडवर्गीय पिकाला जास्तीत जास्त तोडे व्हायला पाहिजे, त्यावेळेस आपल्याला माल निघतो. आता आपण ह्या तोडवर्गीय पिकाचं जर बघितलं तर ह्या तोडवर्गीय पिकाला अन्न तर भरपूर लागतंय, पण एकाच वेळेस हे तोडवर्गीय पीक जवळजवळ 5-6 गोष्टीमध्ये काम करतो. पिकाची शाकीय वाढ असेल, म्हणजे सारखा शेंडा चालू राहणे, ही शाकीय वाढ आपण त्याला म्हणतो. म्हणजे साधारणतः 35-40 दिवसानंतरनं सारखा शेंडा चालू राहणे, त्यानंतर पुनरुत्पादन म्हणजे माल लागणे, म्हणजे फुलधारणा होणे, फलधारणा होणे, त्यानंतर पक्वपूर्व अवस्था म्हणजे फळं कच्च्या अवस्थेमध्ये भरपूर असणे, पक्व अवस्था म्हणजे माल पिकणे, ह्या चारही ज्या स्टेज आहेत ह्या एकाच वेळेस येतात म्हणजे तोडवर्गीय पिकामध्ये. म्हणजे वर शेंडा चालू असतो, त्यानंतर फुलधारणा होते, त्यानंतर फळ सेटिंग होते, त्यानंतरनं फळं छोट्या आकाराचे असतात, मध्यम आकाराचे असतात, मोठे होतात, आणि खाली फळं ही पक्व अवस्थेमध्ये असतात. ह्या चारही स्टेज पिकावरती एकाच वेळेस असतात. मग ह्या तोडवर्गीय पिकाला या कालावधीमध्ये सर्वाधिक अन्नद्रव्ये ही द्यावी लागतात, किंवा त्या झाडांना एकाच वेळेस एनर्जी जास्तीत जास्त खर्च करावी लागते. मग ह्या तोडवर्गीय पिकाला आपण सुरुवातीला खत व्यवस्थापन व्यवस्थित न करता फक्त जर जमिनीतल्या एका ढोसवरती किंवा ड्रीप फर्टिगेशन जर केलं नाही, एकदाच जर जमिनीतून खत आपण जर दिलं, त्याचप्रमाणे जमीन जेवढी अन्नद्रव्य आहे स्थिर प्रमाणामध्ये, हे अन्नद्रव्याच्या जोरावरती जर आपण ते जर पीक ठेवलं तर ते पीक आपल्याला साधारणतः 3-4 तोडे सहज देऊ शकते. पण पुढं जर जसं जसं झाड उंच वाढेल आणि जर त्याला अन्नद्रव्य जर कमी पडत जर गेलं तर माल आपल्याला कमी मिळतो, तो क्वालिटीमध्ये निघत नाहीत, पुन्हा झाडामध्ये अन्नद्रव्याच्या कमतरता निघतात, झाडामध्ये विकृती दिसती आणि झाडामध्ये वेगवेगळ्या समस्या तयार होतात. तर याचं कारण कसं की ह्या तोडवर्गीय पिकाला मी सांगितल्याप्रमाणे 3-4 गोष्टी, मुळी डेव्हलप होणं असणे, फुटवा होणं, फलधारणा होणे, माल फुगणे, माल लागणे, ह्या सर्व गोष्टी एकत्रितच होतात तोडवर्गीय पिकामध्ये, की हे हॉर्टिकल्चरमध्ये होत नाहीत किंवा पालेभाज्यामध्ये होत नाही, पण ह्या फळवर्गीय पिकामध्ये सातत्याने हीच क्रिया सातत्याने जास्त होत असल्यामुळं याला अन्नाची गरज असते. आणि जर ही अन्नद्रव्याची सप्लिमेंट पुरवठा जर जमिनीतून कमी झाला तर हे हळूहळू माल कमी निघतो, 3-4 तोडे निघून पीक हळूहळू कमी कमी ते अन्न देत जाते. मग अशा कालावधीमध्ये ह्या पिकाला जर पानांवाटे आपण जर सूक्ष्म खत असेल, दुय्यम खत असेल किंवा मुख्य खत असेल, अशा खताच्या फवारण्या प्रत्येक तोड्याला, ह्या प्रत्येक तोड्याला जर फवारण्या आपण देत गेलो तर निश्चितच त्या पिकाला जेवढी रोज पानामधून अन्नद्रव्यांची आवश्यकता असते ती अन्नद्रव्ये जर पानामधून जर आपण दिले तर जमिनीतूनही खतं, वरून खतं दिल्यामुळं जमिनीतूनही खतं चांगले उचलले जातात आणि ह्या पानांचं आयुष्य वाढलं जातं. बघा, हे कमी कालावधीचं पीक आहे. दर 15-17 दिवसाला तोडवर्गीय पिकातली प्रत्येक स्टेज, म्हणजे पिकाची स्टेज ही बदलत जाते. म्हणजे दर 10-15 दिवस हे तोडवर्गीय पिकामध्ये फार महत्त्वाचे असतात. म्हणून सुरुवातीच्या कालावधीपासून तर शेवटपर्यंत जर आपण ह्या त्या पिकाला लागणारे अन्नद्रव्ये, प्रत्येक तोड्याला लागणारे अन्नद्रव्ये हे जर पानावाटे आपण जर देत गेलो तर निश्चित ह्या पिकाचं आयुष्य वाढलं जातं, साहजिकच ह्या पिकाचे तोडे वाढले जातात.
म्हणून मला सर्वांना एक सांगणं आहे, जर आपण हे तोडवर्गीय पिकं घेत असेल, टोमॅटो, मिरची, शिमला मिरची, वांगे, आज सगळेजण फक्त रोग आणि किडीच्या बंदोबस्तासाठी फवारण्या करतात, पण ह्या पिकाची वाढ होण्यासाठी, ह्या पिकाची तोडे वाढण्यासाठी कोणी खताच्या फवारण्या करत नाही, तर निश्चित सूक्ष्म खतं असेल किंवा दुय्यम मुख्य खतं असतील, दर 10-12 किंवा 8-10 दिवसाला आपण खताच्या फवारण्या केल्या पाहिजेत. ह्या कोणत्या फवारण्या तोडवर्गीय पिकाला करायच्यात हे मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये सांगतो, पण नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये तोडवर्गीय पिकाला त्याच्या गरजेनुसार त्याची एनर्जी भरपूर जात असते ही भरून काढण्यासाठी निश्चित तुम्ही वरून खताच्या फवारण्या करा. जर तुम्ही सारख्या जर खताच्या फवारण्या जर करत गेले, पुढे टॉपचं एक जास्तीत जास्त टॉपचे तोडे हे वाढले जातात आणि क्वालिटीमध्ये माल निघाला जातो. आजच्या व्हिडिओ मला मधून एवढंच सांगायचं आहे. धन्यवाद.